नमस्कार, मी आरती कुलकर्णी। लोकसभा निवडणुकांचं मतदान जवळ येत चाललंय, पण अजून सुद्धा काही जागांच्या उमेदवारीचा तिढा सुटलेला नाहीये। ईशान्य मुंबई हे ह्याचं सगळ्यात मोठं उदाहरण। ईशान्य मुंबईच्या बद्दल मुख्यमंत्री प्रसाद लाड आणि किरीट सोमय यांची थोड्याच वेळामध्ये वर्षा बंगल्यावर बैठक होणार असं आपल्याला कळतंय। किरीट सोमय्या यांना होणारा शिवसेनेचा आक्रमक विरोध जो आहे तो कसा शांत करायचा यावर या बैठकीमध्ये चर्चा होईल असं आपल्याला कळतंय। यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी फोनवरूनही चर्चा करणार आहेत। ईशान्य मुंबईमधून किरीट सोमय्यांना उमेदवारी द्यायला शिवसेनेचा तीव्र विरोध आहे, पण हा विरोध शमवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना मध्यस्थी करावी लागते। ही मध्यस्थी जर यशस्वी ठरली तर मग तात्काळ प्रसाद लाड जे मुख्यमंत्र्यांचे विश्वासू सहकारी आहेत किरीट सोमय्यांना घेऊन मातोश्रीवर जातील आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा त्यांची चर्चा होईल आणि जो काही शिवसैनिकांना त्रास झाला त्याबद्दल काहीशी क्षमा मागण्यात येईल उद्धव ठाकरेंची असंही आपल्याला कळत आहे। पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रसाद लाड यांची शिष्टाई यशस्वी होणार का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे। आणि याबद्दल आपण बोलूया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी। उदय, ईशान्य मुंबईचा तिढा काही केल्या सुटत नाहीये, शिवसेना खूपच आक्रमक दिसतेय आणि मुख्यमंत्री सुद्धा किरीट सोमय यांच्यासाठी मध्यस्थी करतायत, नेमकं याच्यावर काय उत्तर आहे? अगदी बरोबर, अगदी थोड्याच वेळात वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कोकण विभागीय महायुतीचे समन्वयक प्रसाद लाड यांची महत्वाची बैठक होणार आहे। या बैठकीमध्ये ईशान्य मुंबईचे विद्यमान खासदार किरीट सोमय्या हे देखील उपस्थित राहणार आहे आणि मुख्य विषय हा ईशान्य मुंबई मधलाच असणार आहे। ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे स्थानिक शिवसैनिकांनी कडाडून विरोध केलेला आहे, आक्रमकपणे विरोध केलेला आहे, तो आक्रमक केलेला विरोध कसा शांत करावा जेणेकरून महायुतीच्या उमेदवाराला विजय होण्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही, या संदर्भात महत्वाची बैठक आणि ही बैठक होत असताना याच बैठकीमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी फोनवरती चर्चा करणार आहेत आणि ही चर्चा जर यशस्वी झाली तर तिथून तात्काळ म्हणजे वर्षा बंगल्यावरून तात्काळ मातोश्रीकडे प्रसाद लाड हे किरीट सोमय्या यांना घेऊन येणार आहेत। बरोबर उदय, पण शिवसैनिकांचा विरोध आहे आपण पाहिलं, पण याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचं वैयक्तिक मत काय आहे? दोघांचं जे वैयक्तिक मत आहे ते अजूनपर्यंत उघड झालेलं नाही, मात्र भाजपची संसदीय समिती जी आहे केंद्रीय त्यांनी किरीट सोमय्या यांच्या व्यतिरिक्त इतर पर्याय कोण असू शकतो त्यांची नावं मात्र मागितलेली आहेत आणि ती नावं मुख्यमंत्र्यांनी संसदीय समितीला दिल्लीच्या दिलेली आहेत। त्यामुळे किरीट सोमय्या यांची उमेदवारी प्रचंड अडचणीत आली आहे, त्यामुळे किरीट सोमय्या यांची प्रचंड धावाधाव सुरू आहे स्वतःची उमेदवारी वाचवण्यासाठी। मात्र ही उमेदवारी वाचवण्यासाठी किरीट सोमय्या किती यशस्वी ठरतात आणि मेन म्हणजे उद्धव ठाकरे त्यांना क्षमा करणार का, कारण ते मातोश्रीवरती येणार, मातोश्रीवरती आल्यानंतर शिष्टाई जी आहे ती कामी येणार आहे का हे आपल्याला पाहावं लागणार आहे। बरोबर आहे उदय, या सगळ्या घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून राहणार आहोत। किरीट सोमय यांना ईशान्य मुंबईतून उमेदवारी मिळते का हे पाहावं लागेल। पण माढाचा तिढा सुटलाय, माढामधून भाजपनं अखेर आपला उमेदवार जाहीर केला। रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे। रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे। आता माढामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध संजय शिंदे असा सामना रंगणार आहे। भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा हा सामना आहे। भाजपमध्ये प्रवेश केलेल्या रणजितसिंह मोहिते पाटलांना ही उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती, पण मोहिते पाटलांनी निवडणूक लढवायला नकार दिला। अखेर अनेक चर्चा झाल्या आणि त्याच्यानंतर आता निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली। आणि याबद्दल आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांच्याशी आपण बोलूया। अद्वैत, अखेर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी देण्यात आली, पण त्याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील किंवा विजयसिंह मोहिते पाटील यांचा ही निवडणूक लढवायला इतका नकार का होता? जर बघितलं तर माढ्याची निवडणूक ही अत्यंत रंगतदार आहे आणि सुरुवातीला जेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांच्या ऐवजी प्रभाकर देशमुख असं शरद पवारच्या मनात आलं तेव्हाच विजयसिंह मोहिते पाटील यांनी असं झालं तर स्वतः पवारांनी लढवावी असं सांगितलं। पवारांनी देखील तयारी दाखवली आणि नंतर आपण बघितलं की पार्सच्या निमित्ताने पवारांनी ती उमेदवारी मागे घेतली। दरम्यानच्या काळामध्ये सुजय विखे यांच्यानंतर रणजित सिंग यांना देखील भाजपमध्ये जाण्याची प्रेरणा मिळाली आणि त्यानंतर सगळं समीकरण बदललं आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी देखील नकार दिल्यामुळं पेच उद्भवला होता की कुणाला द्यायची आणि मग संजयबाबा शिंदे यांच्यासारखा तगडा उमेदवार राष्ट्रवादीने दिल्यानंतर भाजपकडून विजयसिंह किंवा रणजितसिंह यांनीच लढवावी असा मुख्यमंत्र्यांचा आग्रह होता, परंतु हे दोघंही शेवटपर्यंत तयार झाले नाहीत म्हणून रणजितसिंह निंबाळकर दुसरे रणजित यांना पक्षामध्ये आणण्यात आलं आणि त्यांनाही उमेदवारी दिलेली आहे। आणि आताच अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की या सगळ्यामुळं
एक प्रकारे भाजपची पराभूत मानसिकता दिसली. विजयसिंह असतील, रणजितसिंह असतील, सगळ्यांनी काढता पाय घेतला, उमेदवार सापडला नाही आणि त्यामुळे संजय शिंदे यांचा विजय जो आहे तो सुकर झालेला आहे. त्यामुळे आत्ता तरी असं म्हणू शकतो की बाढ्यामध्ये संजय शिंदे यांचं पारडं जे आहे ते जड आहे. अर्थात पुढच्या काळामध्ये आणखीन काही खेळा खेळतात का मुख्यमंत्री आणि हे, कारण अशी चर्चा आहे की तिकडचे काही काँग्रेसचे नेते आहेत कल्याण काळे किंवा इतर त्या सगळ्या भागातले, त्यांना देखील आता भाजपमध्ये आणण्याची तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे आता खरा सामना जो आहे तो सुरू झालेला आहे. त्यामुळे संजय जिंकणार का रणजित जिंकणार हे आपल्याला थोडं बरोबर बरोबर. अद्वैत जसं माढामध्ये उमेदवार कोण या कारणाने सगळ्यांचं लक्ष माढाकडे लागलेलं होतं, तसंच आता माढाची ही लढाई कोण जिंकणार हेही पाहावं लागेल. वळूया पुन्हा मुंबईकडे. मुंबईमध्ये उत्तर मुंबई मतदारसंघामधून उर्मिला मातोंडकरला काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीनं तिचं नाव जाहीर केलंय. 3 दिवसांपूर्वीच उर्मिलानं काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि यावेळी तिला उत्तर मुंबईमधून उमेदवारी देण्यात येणार आहे अशी चर्चाही होती. उर्मिला मातोंडकर आहेत आपल्या बरोबर. एखाद्या कसलेल्या राजकारणाप्रमाणे त्यांनी भाषण केलंय याची तयारी खूप आधी केली आहे तुम्ही की ते मनात ना आलंय तुमच्या? माझ्या मते एक मीडिया पर्सन असल्यामुळे तुम्ही आणि माझ्यासमोर बसलेले लोक एवढे हुशार नक्कीच आहेत की ते विचार करू शकतात की कोणी तयारी करून भाषण देतं आणि कोणी मनापासून भाषण देतं. मी जर काही भाषण केलं असेल तर ते मनापासून आलेलं, मग त्याचा जो काही परिणाम व्हायचा आहे तो तसाच होईल. उर्मिला जी, कालपर्यंत तुम्ही बघितलं तर अगदी अभिनेत्रीच्या वेशात होता, आज अचानक एवढं ट्रान्सफॉर्मेशन बघायला मिळते. सामान्य व्यक्तीसारखं तुम्ही लोकांना अपील होता, तर तुम्ही असं वाटतं की तुम्ही इंदिरा गांधीजींना फॉलो करता आणि तुम्ही त्यांचा आदर्श बाळगता? नाही, तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेतलं ती व्यक्ती एवढी मोठी आहे की फक्त कपडे घालून त्या व्यक्तीचं अनुकरण होऊ शकत नाही. काश होऊ शकलं असतं, पण त्या व्यक्तीचं अनुकरण करण्याकरता विचार आणि आचार तसे असायला पाहिजे. त्यामुळे हा जो वेश आहे तो कोणाचं अनुकरण करण्याकरता नाही आहे आणि नाही तो कोणत्या राजकारणी वेशाचा हे आहे. पण मला असं वाटतं की एक वेगळ्या आता मी भूमिकेमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. फक्त त्याच्याकरता प्रचंड गर्मीमध्ये खादी आणि कॉटनच बरं पडतं. घाबरवलं कोणी हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. पण तुम्ही म्हणता तुम्हाला घाबरवण्याचा, राजकारणापासून प्रवृत्त करण्याचा आणि काँग्रेसमधला उत्तर मुंबई न लढण्याचा लोकांनी खूप प्रयत्न केला, कोणी घाबरवलं आणि काय म्हटलं? मला कोणाची नावं नाही घ्यायची, कारण का मला वाटतं की परत त्यांच्यासारखीच राजनीती मी खेळते असं मला वाटेल. पण मला बरेच कॉल आले, मेसेजेस आले, बकरा बनवत आहेत का बकरी बनवत आहेत का काय करतात हे सगळं सांगण्यात आलं. आणि म्हणून मी मग अशी म्हणाले की मला मुंबईकर असण्याचं समोरच्याने प्रमाणपत्र द्यायची गरज नाही. ना मी मुंबईकर असल्याचं, मराठी असल्याचं कार्ड खेळणार आहे. मी कुठलंच कार्ड खेळणार नाही. मला एकच गोष्ट सांगायची आहे की ज्या ज्या व्यक्तीकडे मी वोट मागायला जाईन त्या व्यक्तीला मी एकच सांगणार आहे की इथे तुमच्यात आणि माझ्यात एकच स्टार आहे. कारण लोकशाहीत एकच स्टार असतो आणि तो स्टार म्हणजे ती व्यक्ती असते आणि तो मतदार असतो. एक शेवटचा प्रश्न, अगदी शेवटचा, तुमच्याबद्दल म्हणजे तुम्हाला बाहुली, तू वितळशील आणि या सगळ्या अशा पद्धतीच्या टीका केल्या गेल्या, तुम्ही यांना उत्तर कसं देणार आहात? मला वाटतं की कर्मण्यवाधिकार असते महाफलेश्व कदाचन. मला वाटतं बकबक आणि पोपटपंचीची स्टाईल विरुद्ध पक्षाची आहे आणि माझी स्टाईल नेहमीच आयुष्यामध्ये माझ्या फिल्म करिअरमध्ये सुद्धा माझ्या ऍक्शनची राहिली आहे. मला असं वाटतं ज्या गोष्टी आपल्या कर्मांनी आपल्या ऍक्शननी दिसतात त्या आपल्या बोलण्यापेक्षा पुढे जातात आणि माझी पण तीच स्वतःकडनं माझं पण तेवढंच प्रॉमिस मी अशा लोकांना देऊ शकते. तुमचं लग्न आणि धर्म याबद्दल वाद उठला आहे? याबद्दल वाद उठवण्याचा काही प्रश्नच नाहीये. आणि जे एवढे छोटी राजनीती खेळतात त्या लोकांना धर्म आणि असल्या गोष्टींवरती मला उत्तर द्यायची गरज नाही, कारण माझं हिंदुत्व मला ते शिकवू शकत नाही. माझं हिंदुत्व त्यांच्यापेक्षा मोठं आणि प्युअर आहे. थँक्यू. म्हणतं की उर्मिला मातोंडकर राजकारणात नवीन आहे, एकंदर बघायला मिळतं की अगदी एखाद्या कसल्या राजकारणाप्रमाणे त्यांचं उत्तर बघायला मिळतात. विडोजनल बाळशेटी स्वातंत्र्य न्यूज 18 लोकमत मुंबई. आणि मुंबईकडून आता आपण पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्राकडे वळणार आहोत. रावेरच्या जागेवरून राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये काही चर्चा सुरू आहेत. रावेरची जागा राष्ट्रवादी सोडण्याची शक्यता आहे. काँग्रेससाठी ही जागा आम्ही सोडू असे संकेत अजित पवारांनी दिलेत. पण पृथ्वीराज चव्हाण मात्र याबद्दल सावध प्रतिक्रिया देत आहेत. हा निर्णय पक्षश्रेष्ठीच घेतील असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. रावेरच्या जागेचा हा प्रश्न आहे आणि रावेरची जागा राष्ट्रवादी सोडेल अशी शक्यता आहे. याबद्दल आपण बोलूया आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके यांच्याशी. प्रफुल्ल, रावेरच्या जागेबद्दल काय निर्णय होऊ शकतो? पुण्यात अजित पवारांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असं कळत आहे की रावेरची जी जागा आहे ती काँग्रेसला या ठिकाणी सोडली जाईल. कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं गेल्या 2 दिवसापासून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष यांना पक्षात घेण्यासंदर्भातली भूमिका या ठिकाणी व्यक्त केली होती. पण चंद्रकांत पाटील जे आहेत शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष जळगाव,
त्यांनी राष्ट्रवादीमध्ये यायला तुर्तास नकार दिलेला आहे. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी राष्ट्रवादीला त्या ठिकाणी एक तगडा उमेदवार हवा आहे, पण तो येताना दिसत नाही. अशा परिस्थितीत ती जागा काँग्रेसकडे जाऊन उल्हास पाटील हे काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी असू शकतात का, या संदर्भात ही बोलणी झाली. आणि राष्ट्रवादी काँग्रेसने ही जागा काँग्रेसला सोडण्याचे संकेत दिले आहेत. पाहता येईल की काँग्रेसकडून या ठिकाणी कोण उमेदवार असेल, पण महत्वाचं म्हणजे उल्हास पाटील हे या ठिकाणी उमेदवार असू शकतात. बरोबर, काँग्रेसचे उमेदवार रावेरमधून कोण ते पाहावं लागेल. धन्यवाद प्रफुल्ल.